हा वाहतोही दुर्वांची जोडी असं बाळ कोल्हटकरांचं अजरामर नाटक. त्याच्यामध्ये अत्यंत पाप पुण्यासाठी त्या कवीने केलेली कविता. लाटे मागून लाट धावते तरीही साठा संपेना. लाटे मागून लाट धावते तरीही साठा संपेना. पाप धावते पुण्यक्षेत्री तरी किनारा गाठेना. काळा कावळा रांजण भरतो खड्या मागुनी पडे खडा. काळा कावळा रांजण भरतो खड्या मागुनी पडे खडा. पुण्यवान मी कसा राहिलो कसा भरेना अजूनी घडा. हे पाप नको हे पुण्य नको. हे पाप नको हे पुण्य नको. हा जीव नको जगणेच नको. या सर्वातून मोक्ष मागतो अष्टांगाची करुण गडी. वाहतो ही दुर्वांची जोडी. बालपणीचे दिवस आठवतात या कवीला. बालपणीचे दिवस सुखाचे. बालपणीचे दिवस सुखाचे आठवती घडी घडी. बालपणीचे दिवस सुखाचे आठवती घडी घडी. आठवणीला आठवणींची वाहतो ही दुर्वांची जोडी. बालपणीचे सखे सोबती. बालपणीचे सखे सोबती आठवणीला अजून झोंबती. बालपणीचे सखे सोबती आठवणीना अजून झोंबती. काही सज्जन कोणी दुर्जन तरुण कोणी कोणी वृद्धपण. या सर्वांनी जशी घडविली नाही या सर्वांनी विविध गुणांनी जशी घडविली तशीच घडली या आयुष्याची गडी. वाहतो ही दुर्वांची जोडी. दुसरी ह्या कवीनं लहानपणी बाबा त्यांना कोंडून ठेवायचे. रंगपंचमीला बाहेर जाऊ द्यायचे नाही भावंडांनी. त्यावेळेला त्या मुलाने केलेली कविता. रंगपंचमीचा होता सण. रंगपंचमीचा होता सण. रंग रंगली पेठ पुरीपण. घरात बसलो कोंडून आपण. रंगपंचमीचा होता सण. रंग रंगली पेठ पुरीपण. घरात बसलो कोंडून आपण. वृद्ध पित्याचे नसते बंधन तोडून उठलो त्यावेळी पण. गाठच तुटली सभ्यपणाची बिघडली अवघी जीवन घडी. वाहतो ही दुर्वांची जोडी. यानंतर मुलाच्या वाह्यातपणाला आणि मवाळीगिरीला कंटाळून बाबा काशीला जातात. त्यावेळेला ताईचं लग्न होऊन ताई सासरी गेलेले बाबा होते तेही निघून गेलेले आहेत. आता एकटा घरात तो राहिलेला मुलगा सुभाष. अंगणात जेव्हा बाबांना सोडायला येतो बाबा निघून जातात. त्यावेळेला त्याच्या डोक्यामध्ये लख्ख प्रकाश पडतो आणि अंगणाकडे बघून आकाशाकडे बघून त्याला कविता सुचते. एकटेच हे उरले अंगण. एकटेच हे उरले अंगण. डोक्यावर आभाळ. एकटाच रे तूच तुला वेड्या आता तरी सांभाळ. वादळात झंझावाती. वादळात झंझावाती घरट्याच्या भिंती गेल्या. उरले सुरले छत्रही गेले. सरल्या आशाही सगळ्या. या पायाला धीरच नाही. या पायांना धीरच नाही. तोल जीवाला कसला. बधीर झाले मस्तक. प्राणी पायातच लटपटला. आता कशाची शिखर गाठणे. आता कशाचे शिखर गाठणे. पाय टाकण्या आधीच तुटली आधाराची शिडी. वाहतो ही दुर्वांची जोडी. आयुष्यभर वाह्यातपणा करून पश्चाताप झालेल्या मुलाची शेवटची कविता अशी आहे. सुधारणेला कधी न मिळाली संधी. सुधारणेला कधी न मिळाली संधी. पश्चातापाते न मिळाला अवधी. अजाण उद्धट अविचाराने जिथे टाकली तिथे न पडली. नाही जिथून टाकली तिथेच चुकली. कर्तव्याची उडी. वाहतो ही दुर्वांची जोडी. मरा मरा म्हणता वाल्याचा वाल्मिकी झाला. मरा मरा म्हणता वाल्याचा वाल्मिकी झाला. मज म्हणतील माझे पाटी. उपजला बिघडला गेला. या चुकलेल्या यात्रेमधला या चुकलेल्या यात्रेमधला मीच तो कापडी. वाहतो ही दुर्वांची जोडी. पापासाठी पुण्याईची. पापासाठी पुण्याईची अशीच होते दैना. पापासाठी पुण्याईची
अशीच होते दैना पाप धावते पुण्यक्षेत्री पापी गंगा स्नाना अशांची अशीच होते दशा अशांची अशीच होते दशा तू जपून टाक पाऊल जरा तू जपून टाक पाऊल जरा जीवनातल्या मुसाफिरा जीवनातल्या मुसाफिरा एकाने एकाने दुसऱ्यास गिळावे एकाने दुसऱ्यास गिळावे हाच जगाचा न्याय खरा हीच जगाची परंपरा तू जपून टाक पाऊल जरा जीवनातल्या मुसाफिरा जीवन म्हणजे सुख दुःखाची जाळी जीवन म्हणजे सुख दुःखाची जाळी त्यात अडकती मानव कोळी एकाने दुसऱ्यास गिळावे हाच जगाचा न्याय खरा हीच जगाची परंपरा तू जपून टाक पाऊल जरा जीवनातल्या मुसाफिरा अतिशय सुंदर असं सरांनी सादरीकरण केलंय.